नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, मागच्या वेळेच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की खडकी कॅन्टोनमेंट बोर्डाची आर्थिक परिस्थिती ही डबघायला आलेली आहे. 5 वर्षापूर्वी कॅन्टोनमेंटकडं 75 कोटीची FD होती, त्यानंतर जवळजवळ कॅन्टोनमेंटला 5 वर्षामध्ये 40 ते 50 कोटी रुपये मिळालेले आहेत. असे 101 कोटी रुपये मागच्या 5 वर्षात कॅन्टोनमेंटकडं होते, मात्र आज कॅन्टोनमेंटकडं 14 कोटी रुपये फक्त शिल्लक आहेत. बाकीचे पैसे हे खर्च झालेले आहेत. हे खर्च करण्याचे किंवा FD मोडण्याचे अनेक कारणं आहेत. त्या कारणांमधलं सगळ्यात मोठं कारण किंवा सगळ्यात आणखीन एक कारण म्हणलं तर आपण करत असलेला कचरा. खडकी कॅन्टोनमेंट बोर्डाच्या हद्दीत आपण नागरिक जे राहतो, या नागरिक जो कचरा करतात, हा कचराच जास्त पैसा खातोय हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. तुम्ही म्हणाल की कचरा पैसा खातो कसा काय? दर महिन्याला खडकी कॅन्टोनमेंट बोर्ड आपल्या हद्दीतील कचरा साफसफाई करणे, कचरा उचलणे आणि कचरा कासरवाडीच्या जे आपलं तिथं टंचिंग ग्राउंड आहे तिथं पोचवणे यासाठी अंदाजे 1 कोटी रुपये दर महिन्याला खर्च करते. आणि सिक्युरिटीसाठी म्हणजे कॅन्टोनमेंट बोर्डाच्या ज्या इमारती आहेत, हॉस्पिटल असेल, कॅन्टोनमेंट ऑफिस असेल, लायब्ररी असतील, शाळा असतील, गार्डन असतील, यांच्या सिक्युरिटीसाठी सुद्धा सगळ्यात मोठ्या प्रमाणावर खर्च केला जात आहे. आणि ह्या सर्वची आकडेवारी जर पाहिली तर साधारणतः 1,58,00,000 रुपये दर महिन्याला कॅन्टोनमेंट बोर्ड या ठिकाणी खर्च करतं. आता याच्यामध्ये काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींवर कॅन्टोनमेंट खर्च करतं हे मी तुम्हाला सांगतो. कॅन्टोनमेंटमधील जे गार्डन्स आहेत ते गार्डन मेंटेनन्स, सिक्युरिटी, साफसफाई, म्हणजे साफसफाई हा एक वेगळा विषय, कॅन्टोनमेंट हॉस्पिटलमधली साफसफाई हा दुसरा विषय, घंटागाडी, स्टेशन हेडक्वार्टर्ससाठी जे कर्मचारी दिलेले आहेत त्यांचा खर्च, रात्रीच्या वेळेची साफसफाई, कचरा गोळा करण्यासाठी जो JCB किंवा लेवलिंग करण्यासाठी जो JCB लागतो त्याचा खर्च आहे, त्याचप्रमाणे आपण जे धूर फवारणी आहे, औषध फवारणी आहे आणि इतर अन्य कामांसाठी लागणारे जे कामगार आहेत यांच्यावर खर्च केला जातो. शाळांमध्ये केलेली साफसफाई ही वेगळी आहे. त्याचप्रमाणे मोकाट कुत्र्यांचे ऑपरेशन्स याचाही खर्च याच्यामध्ये आहे. गार्डन सिक्युरिटी, हॉस्पिटल सिक्युरिटी, नंतर आपले जे ग्रुप लायट्रेन्स आणि मुतारी आहेत यांच्या स्वच्छतेसाठीचा वेगळा ग्रुप आहे. फायर ब्रिगेड जी आपण नवीन घेतलेली आहे, या फायर ब्रिगेड गाडीचे ड्रायव्हर आणि त्याच्यावरचे जे कर्मचारी आहेत त्यांचे पगार, यासारख्या विविध कामाचा यामध्ये समावेश आहे. आपण जर नीट ऐकलं असेल तर साफसफाई वेगळी, हॉस्पिटलची साफसफाई वेगळी, शाळांची साफसफाई वेगळी, दिवसाची साफसफाई वेगळी, रात्रीची साफसफाई वेगळी, या अशा विविध कारणांसाठी ठेकेदार आहेत. आणि हे सर्व ठेकेदारांना दरमहा मिळून साधारणतः 1,58,00,000 रुपये कॅन्टोनमेंट बोर्ड खर्च करतं. कॅन्टोनमेंट बोर्डाचे जे परमनंट सफाई कर्मचारी आहेत, हे परमनंट कर्मचाऱ्यांची जर आकडा आपण घेतला तर हा साधारणतः 260 आहे. या 260 कर्मचाऱ्यांपैकी जो एक कामगार आहे ज्याला मिनिमम पगार मिळतो परमनंट कामगाराला, हा 30,000 रुपये आहे. याचा अर्थ जर त्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन केलं तर दरमहा 75 ते 80 लाख रुपये हा आपण साफसफाईसाठी परमनंट कर्मचाऱ्यांना देतो. ह्या सर्व जर आपण ॲड केलं म्हणजे वरचे 1,58,00,000 आणि हे 80 लाख असं जर आपण एक कॅल्क्युलेशन काढलं तर हा आकडा साधारणतः 2.25 कोटीच्या आसपास जातो. कॅन्टोनमेंट बोर्डाची लोकसंख्या जर आपण 1 लाख पकडली तर आजही प्रत्येक माणसामागे दर महिन्याला कॅन्टोनमेंट बोर्ड 200 ते 225 रुपये खर्च करत आहे. आपण जो कचरा करतो त्या कचरा उचलण्यासाठी कॅन्टोनमेंट बोर्ड दरमहा 200 ते 225 रुपये खर्च करत आहे हे या आकडेवारीवरनं समोर आलेलं आहे. याचा अर्थ 8 ते 10 रुपये रोज म्हणजे आपण जो कचरा बाहेर टाकतो त्याच्यासाठी.
खडकी कॅन्टोनमेंटमध्ये आता कर्मचारी आणि कॉन्ट्रॅक्ट्स कसे आहेत ते तुम्हाला मी सांगतो. बाजारातील साफसफाई करण्यासाठी 50 कामगार आहेत, त्यांच्यासाठी दरमहा आपण 10,22,00,000 रुपये देतो. हॉस्पिटलच्या साफसफाईसाठी जे कर्मचारी आहेत ते 59 आहेत, त्यांच्यासाठी 11,77,000 रुपये आपण देतो. घंटागाडी ज्या 38 घंटागाड्या आपल्या भागामध्ये आहेत त्यांना 19,26,000 रुपये आपला खर्च होतो. स्टेशन हेडक्वार्टरमध्ये जे 112 कर्मचारी कॅन्टोनमेंट नेमलेले आहेत त्यांच्यासाठी 20,87,000 रुपये खर्च केला जातो. रात्रीच्या वेळेत जी साफसफाई केली जाते त्या रात्रीच्या वेळेस साफसफाई करण्यासाठी 20 कर्मचारी आहेत आणि त्यांच्यासाठी 5,64,000 रुपये यामध्ये खर्च केला जातो. सफाईसाठी जो JCB वापरला जातो त्याला 2,50,000 रुपये खर्च होतो. औषध फवारणी, साफसफाई, धूर फवारणी, जलपर्णी काढणे यासारख्या कामांसाठी 48 माणसं नेमलेली आहेत, त्याच्यासाठी 11,15,000 रुपये खर्च केला जातो. संडास आणि मुतारी साफसफाई जेटिंग मशीनच्या साह्याने केली जाते, त्यासाठी ज्या जेटिंग मशीन आपण भाडेतत्वाने घेतलेल्या आहेत त्यांच्यासाठी 2,49,000 रुपये खर्च केला जातो. यासाठी आपण जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्टर्स साफसफाईसाठी नेमलेले आहेत. जर कॅन्टोनमेंट बोर्डाने 20 कामगार रात्रीच्या वेळेस साफसफाई करण्यासाठी नेमलेले असतील, म्हणजे आपण बघतो की रात्री 11-11:15 दरम्यान कॅन्टोनमेंट हद्दीमध्ये बाजारपेठ असेल किंवा अन्य भागामध्ये काही कर्मचारी साफसफाई करत असतात, हे ठेकेदारची माणसं आहेत जे साफसफाई करतात. जर हे 20 लोक कॅन्टोनमेंटचे ठेकेदार रात्री साफसफाई करत असतील तर सकाळी 6 कॅन्टोनमेंटचे जे 260 परमनंट कर्मचारी आहेत हे ज्यावेळेस ड्युटीवर येतात ते नक्की काय साफसफाई करतात हा एक प्रश्न आहे. कारण की रात्रीच्या वेळेस जर रस्ता साफ झालेला असेल, सर्व भाग साफसफाई झालेली असेल, तर मग हे 260 लोक सकाळी काय करतात? कारण साफ झालेलाच रस्ता साफ पुन्हा करणं अवघड आहे. किंवा मग रात्री 12 ते 6 यावेळेस पुन्हा खडकी कर तिथं रस्ते आणि तिथला भाग घाण करतात का? हा एक प्रश्न आहे. हा एक विषय झालेलाच आहे की मग या कर्मचाऱ्यांकडनं काम काय केलं जातं आणि हे कर्मचारी नक्की काय काम करतात. आणि जर कॅन्टोनमेंटचे रात्रीचे सफाई काम करतायत 260 कर्मचारी 8 वॉर्डांमध्ये दिवसा साफसफाई करतायत, तर मग दिवसाच्या साफसफाईसाठी पुन्हा बाकीचे 50 कर्मचारी कशा करता? म्हणजे त्यांची ते नक्की काय नक्की साफसफाई करतात हा एक विषय आहे. कारण की दुपारच्या वेळेस घंटागाडी ही बाजारात फिरत असते, घरोघरी जाऊन कचरा उचलत असते, मग हे बाकीचे जे लोक आहेत ते नक्की काय करतात? आता खडकीतील सिक्युरिटी सिस्टीमसाठी मी तुम्हाला सांगतो. गार्डन सिक्युरिटी आणि देखभालीसाठी दरमहा 11,55,000 रुपये खर्च केला जातो. कॅन्टोनमेंट ऑफिस, गार्डन, बिझनेस सेंटर, हॉस्पिटल यासाठी 90 सुरक्षा कर्मचारी नेमलेले आहेत, त्यांच्यासाठी 29,22,000 रुपये खर्च केला जातो. गार्डन आणि ट्रॅफिक वॉर्डन यासाठी 47 कर्मचारी नेमलेले आहेत, ज्याच्यासाठी 9,85,000 रुपये खर्च केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलच्या सुरक्षेव्यवस्थेसाठी 29 कर्मचारी वेगळे नेमलेले आहेत, जे 7,75,000 रुपये त्यांचं दरमहा खर्च येतो. यांची जर बेरीज केली तर 180 कर्मचारी खडकी कॅन्टोनमेंटमध्ये सुरक्षिततेच्या कामासाठी नेमले गेलेले आहेत आणि त्यांच्यावर 58,38,000 रुपये हे खर्च केले जात आहेत. दरमहा हा खर्च होतो आणि कॅन्टोनमेंट बोर्डाचे परमनंट सुरक्षा कर्मचारी सुद्धा वेगळे आहेत, मग त्यांचाही खर्च जर काढला तर तो वेगळा त्याच्यामध्ये निघू शकतो. सध्या जर कॅन्टोनमेंट बोर्डाची आर्थिक परिस्थिती बघितली तर कॅन्टोनमेंट बोर्डाकडे 14 कोटीपेक्षा जास्त ठेवी नाही आहेत. जर बाहेरनं कुठनं पैसा आला नाही तर कॅन्टोनमेंट बोर्डाचा डिसेंबरचा पगार होऊ शकतो, मात्र जानेवारी महिन्यामध्ये कामगारांचे पगार किंवा ह्यांचे ठेकेदारांचे पैसे देणं अवघड होणार आहे. मग हा एवढा सगळा खर्च करणं कॅन्टोनमेंटला परवडणार आहे का? आणि नक्की खरं तर या सर्वांची गरज आहे का? एवढे सगळे जे ठेकेदार आहेत हे यांच्यासाठी जो खर्च केला जातो ह्या खर्चामधनं जो काही बाकीच्या चॅनल्स आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे की हा खर्च आवश्यक का झालेला आहे. त्यामुळं आता जर
आपल्याला बचत करायची असतील तर हे सर्व कॉन्ट्रॅक्ट्स बंद करावे लागतील. मग खडकीची साफसफाई कशी होणार, तर 260 परमनंट कर्मचारी आहेत त्यांच्या मार्फत आपल्याला हे साफसफाई करून घ्यावी लागणार. त्याचबरोबर जे रिक्त पदं आहेत, सरकारी रिक्त पदं जी परमनंट रिक्त पदं आहेत, ते ताबडतोब भरली गेली पाहिजेत आणि त्यामार्फत हे ताबडतोब कामं ही सुरू करणं गरजेचं आहे. यासाठी जी प्रक्रिया आहे ही सर्व सुरू करणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ऑफिस स्टाफमधील सेवक असतील, शिपाई असतील, क्लार्क असतील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, या सर्वांच्या जागा भरणं गरजेचं आहे. कारण की शाळेमध्ये सुद्धा अनेक शिक्षक हे टेम्पररी बेस कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने घेतलेले आहेत. तिथले शिपाई किंवा तिथले सफाई कर्मचारी सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत. हे सर्व कॉन्ट्रॅक्ट बेस जे कामं घेतलेली आहेत, याच्यातनं कोणाचा फायदा होतोय, कोणाची उन्नती होतीये, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आपण सर्व नागरिक सुज्ञ आहात, आपल्याला या संदर्भातल्या अनेक गोष्टी माहीत आहे, त्यामुळे त्याबद्दल मी वेगळं भाष्य करणं गरज मला तसे वाटत नाही. कारण की जर परमनंट कामगार भरले तर त्यांचा पगार हा केंद्र सरकारकडनं आपल्याला जमा होतो. आपण जर ह्याच्यासाठी उदाहरण पाहिलं तर ज्या शाळा आहेत, ज्या ग्रँटेबल शाळा आहेत, 100%, 80%, 70% ज्या शाळांना ग्रँट आहे, या ग्रँट शाळांमधले जे शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, यांचे सर्व पगार वेळेवर जमा होतात. मात्र बाकीचा खर्च जो आहे हा सरकार देत नाही. त्यामुळे बाकीचा खर्च सोडा, फक्त जर कामगारांचे पगार, इथल्या अधिकाऱ्यांचे पगार जरी आपल्याला सरकारकडनं मिळाले तरी ते पुरेसे आहेत. त्याकरता ह्या रिक्त जागा भरणं गरजेचे आहे. आणि यापुढं कोणत्याही कामासाठी ठेकेदार नेमला जाऊ नये हे गरजेचे आहे. कारण की आम्ही गेले अनेक दिवस या सर्व ठेकेदारांच्या कामाबद्दल लक्ष देऊन आहे. नवीन CEO ज्यावेळेस प्रमोद कुमार सिंग या ठिकाणी आले, त्यांनी अनेक विषयांना हात घातला. आणि पहिल्या आल्या ज्यावेळेस गार्डनच्या टेंडरमध्ये त्यांनी हात घातला आणि तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना जे काही आढळून आलं, त्यामुळे भविष्यात गार्डनचे टेंडर होणार की नाही हे शक्यता खूपच कमी आहे गार्डनच्या कामासंदर्भातली. मात्र या सर्व कॉन्ट्रॅक्ट्समध्ये जे ॲग्रीमेंट कॅन्टोनमेंट बोर्ड आणि ठेकेदारांनी केलेलं आहे, हे कॉन्ट्रॅक्टप्रमाणे कामं करत नाहीत हे प्रामुख्याने जाणवलेलं आहे. कॉन्ट्रॅक्ट हे फक्त नावापुरतं केलं जातं, ठेकेदार त्याची मनमानी करत असतात आणि दरमहा पैसा कॅन्टोनमेंटकडनं घेत असतात. मग अशा ह्या ठेकेदारांना काय करायचं? आता जवळजवळ ही सर्व जे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत मी जे तुम्हाला सांगितले, साफसफाईची किंवा सुरक्षा कर्मचाऱ्यांची, हे सर्व एक्सटेन्शनवर चालत आहेत. त्यामुळे हे कॉन्टेनमेंट बोर्ड कधीही हे कॉन्ट्रॅक्ट थांबवू शकतात, कधीही बंद करू शकतात. याबाबत जे आम्ही कॅन्टोनमेंट बोर्डाचे CEO आहेत प्रमोद कुमार सिंग यांच्याशी चर्चा केली, तर त्यांनी आम्हाला याबाबत सांगितलेलं आहे की ते या सर्व गोष्टी बघत आहेत. कारण की गेल्या 2-3 महिन्यापासून मी सुद्धा ह्या सर्व विषयांवर फॉलोअप घेतोय, माहिती घेतोय, आणि ज्यावेळेस ही संपूर्ण डिटेल्स आम्ही गोळा केले तर हे डिटेल्स आम्ही CEO-शी चर्चा केली. याची संपूर्ण आकडेवारी ही सध्या CEO-च्या टेबलवर आहे आणि CEO त्यातल्या एक एक फाईल्सचे बारकाईने अभ्यास करत आहेत. त्यामुळे पुढील काळामध्ये जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ठेकेदाराला नेमायचं झालंच तर त्याच्यावर सुद्धा बरेच अंकुश येणार आहेत. नियमाप्रमाणे तो काम करतोय का नाही, कराराप्रमाणे काम करतोय का नाही हे बघणं त्यावेळेस गरजेचं ठरणार आहे आणि त्या त्या विभागाच्या प्रमुखांकडे ती जबाबदारी दिलेली आहे. जर एखाद्या ठेकेदाराला एखादा अधिकारी पाठीशी घालत असेल तर त्या ठेकेदाराचं कॉन्ट्रॅक्ट तर जाईलच, पण त्या अधिकाऱ्याला सुद्धा घरी बसावं लागेल. कारण की कॅन्टोनमेंटचा जो ॲक्ट आलेला आहे नवीन 55-30 आणि त्याची एफिशियन्सी आणि त्याचं सर्व्हिस रेकॉर्ड हे सर्व त्याच्यामध्ये येतं. जर कॅन्टोनमेंट बोर्डाने त्या अधिकाऱ्याला ती जबाबदारी दिली असेल की ह्या कामाचा अहवाल तू आम्हाला सादर करायचा आहेस, आणि जर त्या अधिकाऱ्यांनी चुकीचा अहवाल दिला हे जर निदर्शनास आलं तर त्या अधिकाऱ्याची नोकरी जाऊ शकते. त्यामुळं पुढील काळामध्ये ठेकेदारांवर जी आत्तापर्यंत उधळपट्टी झालेली आहे ही उधळपट्टी थांबू शकते, किमान कमी तरी होऊ शकते सुरुवातीच्या टप्प्यामध्ये. त्यामुळं आपल्या सर्व कॅन्टोनमेंट भागातील जे टॅक्सपेअर नागरिक आहेत
या टॅक्सपेअर नागरिकांचा जो पैसा कचऱ्यावर उधळला जात होता तो बऱ्याच प्रमाणात कमी होणार आहे. मित्रांनो, आज आपल्याला मी कचरा आणि सुरक्षा व्यवस्था याबाबतची जो खर्च आहे, याबाबत केला जाणारा जो खर्च आहे, याची डिटेल माहिती दिली. पुढच्या वेळेस मी तुम्हाला भागामध्ये जो काही खर्च केला जातो, कशा पद्धतीने खर्च केला जातो, याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं आमचं पुढचं जे कव्हरेज आहे ते नक्कीच बघा. त्याचप्रमाणे निवडणुकांच्या बातम्यांसाठी हॅशटॅग खडकी इलेक्शन 2020 हे आम्ही चालू केलेलं आहे. या हॅशटॅगवर तुम्ही जर क्लिक केलात, पाहिलात, तर तुम्हाला निवडणुकीच्या सर्व बातम्या मिळू शकतात. त्याचप्रमाणे आमचं बातमी.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि खडकीच्या बातम्यांनुसार जे आपण अपडेट राहा, मी ही आपल्याला विनंती. धन्यवाद.